नमस्कार. आज सगळीकडे आपल्या शिक्षण पद्धतीविषयी विचारमंथन सुरू आहे. अभ्यास हा विषय सोपा होण्यापेक्षा तो दिवसेंदिवस अधिक जटिल बनत चाललेला आहे. अभ्यास करणारे, अभ्यास शिकविणारे आणि अभ्यास करवून घेणारे तिघेही आज विशिष्ट दबावाखाली वावरताना दिसतात. आपल्या देशातील शिक्षण तज्ज्ञांचंही ठाम मत आहे की आपली ही शिक्षण पद्धती जी आहे ती सदोषपूर्ण आहे. तरीही ही सदोषपूर्ण वाटणारी, ही डोईजड वाटणारी शिक्षण पद्धती कल्पकतेने, अभिनव पद्धतीने जगासमोर मांडणारेही आपल्या अवतीभोवती आहेत. आज या प्रुडंटच्या गझाली कार्यक्रमात आपण अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत. आपल्यासोबत आहेत राजीव तांबे सर. नमस्कार सर. राजीव तांबे यांचा परिचय करायचा म्हटला तर ते सर्वश्रुतच आहेत. युनिसेफ या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या अभ्यासक्रम समितीचे ते सदस्य होते. त्याचबरोबर शिक्षणविषयक ते सल्लागार होते. त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रम समितीवर सदस्य म्हणून कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय शिक्षण आराखडा पुनर्विलोकन समितीचे ते सदस्य होते. त्यांनी आतापर्यंत मराठी, हिंदी, गुजराती आणि इंग्रजी अशा विविध भाषांमधून 70 पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी देशभर त्यांनी हजारो कार्यशाळा घेतलेल्या आहेत. राज्य तसेच केंद्रीय पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. आणि अजून एक दखल घेण्यासाठी त्यांचं कार्य म्हणजे गंमत शाळा. गंमत शाळा या अभिनव उपक्रमाची त्यांनी सुरुवात केली. गंमत शाळा या अभिनव उपक्रमाची त्यांनी सुरुवात केली आणि तशा शाळा कार्यरत आहेत. तर आजच्या या गझाली कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण तांबे सर, आपलं खूप मनापासून स्वागत. हो. जिथे आपली ओळख मी आता बंद केलेली, जिथे मी तुमची ओळख थांबवलेली, आपण तिथूनच आजच्या गप्पांना सुरुवात करूया. नक्की. मला जाणून घ्यायला आवडेल की गंमत शाळा, कारण ऐकायलाच खूप गमतीशीर वाटतं. हो. मग गंमत शाळा हा उपक्रम काय आहे नक्की, आणि या शाळा कशा चालतात वगैरे, किंवा इथे मुलं शिकणारी जी असतात ते काय शिकतात. नाही, खरं आहे. गंमत शाळेच्या 2 गमती मी तुला सांगतो. बिलकुल. गंमत शाळेचं पहिलं वाक्य आमचं असं होतं की जे देत नाही शाळा ते देते गंमत शाळा. अच्छा. तर गंमत शाळा शाळेला विरोध नाही करत, तर शाळेला पूरक भूमिका घेते. म्हणजे खूप वेळा शाळेमध्ये वर्गामध्ये 70-80 मुलं असतात, तर विविध उपक्रम शाळा घेऊ शकत नाही. तर पूरक भूमिका कशी घेता येईल, म्हणजे सिस्टीमशी न भांडता. तू आता जे म्हणालास की ते खूप दडपणाखाली आहे शिक्षण, तर त्यांच्याशी न भांडता आपण आपला पूरक प्रवाह सुरू करू शकू का, म्हणजे मुलांना शिकण्याची गोडी लागेल. आणि गंमत शाळेचा गाभा तत्व काय, तर मला एक गोष्ट सांगायला आवडेल. बिलकुल. एकदा काही मुलं गांधीजींना भेटली. गांधीजींनी मुलांना असं विचारलं की तुमचं शिकण्याचं माध्यम काय. तर काही मुलं म्हणाली इंग्रजी, काही मुलं म्हणाली हिंदी, काही मुलं म्हणाली मराठी. तर गांधीजी म्हणाले, अरे ही तर भाषा है, मैं तो आपको माध्यम के बारे में पूछ रहा हूँ और आप तो मुझे भाषा के बारे में बोल रहे. आता मुलं कन्फ्यूज, मुलांना कळे ना. मुलांनी विचारलं की शिकण्याचं माध्यम काय असतं. गांधीजी म्हणाले, हात. तुम्ही हाताने काय शिकता. खरं शिकणं हाताने आहे. एक खूप चांगली चिनी म्हण आहे, ऐकू येते विसरून जाते, जे जे दिसते ते ते स्मरते, परंतु हाती जे जे केले रहस्य त्याचे उलगडते. आमच्या गंमत शाळेतला गाभा तत्व हेच आहे की मुलं गणित, भाषा, विज्ञान, इतिहास, भूगोल हे सगळे विषय हाताने शिकतात, करून पाहून शिकतात. एक छोटीशी, म्हणजे तुझा जो प्रश्न आहे की कसं शिकतात, हो, ते एक छोटं उदाहरण सांगतो. बिलकुल बिलकुल. आता 4थीच्या मुलांना एक धडा असतो पंचेंद्रियांची ओळख. त्याच्यामध्ये असं दिलेलं असतं की कानाने ऐकू येतं, नाकाला काय वास समजतो, हाताला स्पर्श समजतो, डोळ्यांनी दिसतं. हे तर मुलांना माहितीच आहे, लहान मुलांनाही माहिती आहे. कुठलाच मुलगा नाही असं म्हणत की मला कानाने दिसतं आणि डोळ्यांनी ऐकू येतं. त्याच्या पलीकडे जाणं, पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाणं हे शिकणं आहे, आणि ते हाताने शिकणं आहे. मग आम्ही काय केलं, एक सुती रुमाल आणला, त्याचे 3 तुकडे केले आणि मुलांना असं विचारलं की पहिला रुमाल तुकडा जळायला किती वेळ लागेल. मुलांना माहितीच नाही, कधी रुमाल जाळलाच नाही. तर मुलं म्हणाले की 10 मिनटं, 5 मिनटं, 15 मिनटं, काही सांगितलं. लिहा, लिहून ठेवा अंदाज. आणि आम्ही तो जाळला.
तर तो 12 सेकंदात जळला. अच्छा. मग आम्ही जळलेल्या रुमालाचा वास घेतला. हं. दुसरा तुकडा तेवढाच आम्ही पाण्यामध्ये भिजवला, पाणी पिळलं. आता हा ओला फडका जळायला किती वेळ लागेल? आता सगळी मुलं मिनिटावरून सेकंदावरती आली तर थोडा जास्त वेळ लागला. पण भिजलेला रुमाल जेव्हा जळतो हां. तेव्हा वास वेगळा आला. बरोबर. आणि तिसरा रुमाल आम्ही तेलामध्ये भिजवला, तेल पिळून काढलं आणि पुन्हा जाळला, तर त्याचा वास वेगळा आला. कारण आधी तेल जळतं आणि मग रुमाल जळतो. बरोबर. बरोबर. नाकाने वास कळतो का? नाही, नाकाने माहिती कळते. बरोबर. नाक हे साधन आहे आणि साध्य आहे ती माहिती ओळखणं. म्हणजे मला जेव्हा वास येतो तर मी असं म्हणतो की ओला रुमाल जळतोय, तेलातला रुमाल जळतोय, रॉकेलमध्ये भिजवलेला रुमाल जळतोय, बरोबर. शेंगदाण्यातला. हा अनुभव प्रत्यक्षपणे देणं म्हणजे शिकणं. अच्छा अच्छा. म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त तुम्ही तिथे काहीतरी शिकवण मुलांना देता पूरक, तुम्ही? पाठ्यपुस्तकाला पूरक. हां. पाठ्यपुस्तकामध्ये अडकवून नाही ठेवलं. अच्छा. म्हणजे मला असं वाटतं की हा अनुभव द्यायला पाहिजे. मग आम्ही वासांची यादी केली की कुठले कुठले वास आपण डोळे बंद करून ओळखू शकतो. 188 वासांची यादी मुलांनी तयार केली. क्या सो अमेझिंग. म्हणजे बुटाचा घाणेरडा वास, मोज्यांचा वास, घामाचा वास पासून शिकार वास मुलांनी लिहिले. पण बिलकुल वो जाणे हे शिकणं आहे. एका मुलाने सांगितलं की मुंग्यांना पण वास असतो. अच्छा. तुम्ही म्हटलं मला तर माहिती नाही. हे इंटरेस्टिंग आहे. तुला कसं माहिती? पण साखरेला जर मुंग्या येऊन गेल्या असतील ना तर वेगळा वास येतो. हां. म्हटलं करून बघूया. मग आम्ही एक वाटी साखर आम्ही शाळेमध्ये ठेवली बाहेर, त्याला मुंग्या आल्या. बरोबर. मग आम्ही ती पुन्हा साखर टाकली, चाळली आणि त्यातल्या मुंग्या काढून टाकल्या. दुसरी वाटी आत ठेवलेली कपाटात. हं. मग दोन्ही बाहेर ठेवल्या. मुलांना माहिती नव्हतं कुठल्या मुंग्या आल्यात. मुलांनी वास घेऊन सांगितलं की ही मुंगी आलेली साखर आहे. क्या. तर मी म्हटलं की का बरं, का वास येत असेल? तर सगळी मुलं लहान होती, 4थीतली होती. तर सगळ्या मुंग्यांनी ना त्याच्यामध्ये सू केली असणार. तर आम्हाला पण ही मुंगी कशी काय सू करेल, म्हणजे साखरेतच का करेल? शेवटी आम्ही वैज्ञानिक कारण शोधायचा प्रयत्न केला की का वास येतो. तर मुंग्यांच्या अंगातून एक चिकट द्रव येत असतो अच्छा. आणि मुंगीला डोळे नसतात. मुंगी त्या वास फॉलो करते, हो. म्हणून त्या एका मागोमाग असतात. तो द्रव खाली पडत असतो, अतिशय सूक्ष्म, आणि तो फॉलो करत असतो. जेव्हा मुंगी साखरेत शिरते तो साखर चिकट असल्यामुळे तो मुंगीचा द्रव त्या साखरेला चिकटतो. इट्स अमेझिंग. हे शिकणं आहे. कानाने काय ते आवाज कळतो आणि डोळ्यांनी दिसणार, नाक, हे काय शिकणं नाही ना. ह्याच्या पलीकडे जाता येईल का? बरोबर. आमची जी गंमत शाळा आहे ती शनिवार रविवार असते. शनिवार रविवार म्हणजे फक्त. शनिवारी 2 तास हां हां. आणि रविवारी 2 तास. मग आपल्या ज्या बाकीच्या शाळांमध्ये जाणारी मुलंच इथे येतात की तेव्हा कोण? तिथे येतात. जी शाळांमधली मुलं असतात ती ह्या ठिकाणी येतात. किंवा शनिवारी मुख्य शाळा बंद होते हो, तर हो. त्यांचे वर्ग आम्ही भाड्याने घेतो. हां हां हां. मग तिथे आम्ही मजा करतो भरपूर. म्हणजे आम्हाला शाळेतून मुलांना हाकलवायला लागतं, मुलं जायला तयार नसतात. कारण त्याचे 2 कारणं आहेत. आम्ही गंमत शाळेमध्ये मुलांना चुका करण्याची संधी देतो. सही. या शिक्षण पद्धतीमध्ये चुका करायला संधी नाही, बरोबर. म्हणून चुकातून शिकण्याची संधी नाही. बिल्कुल गलती करने का मौका मिले तो ही गलतियों से सुधरने का मौका मिले. बिलकुल एकदम. चूकच करायची नाही. मी सांगतो ते ऐक, गप्पा बस, शहाणपणा करू नको, म्हणून मुलं शिकत नाहीत. आम्ही चुका करायला देतो आणि मग मुलांना म्हणतो की हरकत नाही, ओके, शोधून काढ, मिळणार, मी आहे मदतीला, पण शोधायचं तुलाच. मग त्याला असं वाटतं की हे सर बरं आहेत, आपल्या शाळेसारखे नाहीत, मला शोधता येतं, कोणाची मदत घेता येते. बिलकुल बिलकुल. म्हणजे शिक्षक म्हणून माझं पहिलं काम असं असलं पाहिजे की मला मुलांची चूक काढण्यामध्ये रस नाही, मला त्याची चूक दाखवण्यामध्ये रस नाही, तर ती चूक त्याची सुधारली पाहिजे ह्याच्यात मला रस पाहिजे. मी जर त्या मुलाला पुन्हा पुन्हा तू काय चुकला असं सांगत राहिलो ना तर तो मुलगा ती चूक पुन्हा करतो. पुन्हा करेल. बरोबर. मी म्हणतो ठीक आहे, होऊ शकते, माझी पण चूक होते, आपण सुधारू, आपण बदलू, तू पुढे जाण्यात मला रस आहे रे. मग त्याला असं वाटतं की हरकत नाही, चूक झाली तरी चालेल, पण मी जाऊ शकतो पुढे. येस. आणि मग मुलांमध्ये फरक पडतो. आणि जे आम्ही 3 शनिवार आम्ही घेतो हां हां. किंवा 3 रविवार घेतो, 2 अच्छा. वेगवेगळ्या वयोगटाकरता, तर 2 शनिवार आम्ही ॲक्टिव्हिटी घेतो.
निरनिराळे प्रयोग घेतो. हां हां. म्हणजे मी जवळजवळ 101 प्रयोग तयार केलेत अच्छा. विज्ञानाचा. पण काही भागामध्ये 1-2 प्रयोग आपण बघूया की शून्य खर्चाचे प्रयोग तयार केलेत. म्हणजे मला असं वाटतं की मी शाळेमध्ये असताना कधी आयुष्यात प्रयोग केलेच नाहीत. मी खोटंच लिहित आलो की मी मेणबत्ती घेतली, मी घेतलीच नव्हती, सरांनी घेतली होती. मी मेणबत्ती पेटवली, मी ग्लास घेतला, वरती टाकला, ऑक्सिजन संपला, हे काय मला माहितीच नव्हतं. खोटं लिहिलं. अनुमान, गृहीत, निष्कर्ष. मला असं वाटतं की माझ्या शाळेतल्या मुलांनी असं करू नये. दे शुड एक्सपिरियन्स इट. चुकेल, गृहीत चुकेल, निष्कर्ष चुकेल, पण त्याचं तो शोधून काढेल. मग आम्ही असे 100 विज्ञानाचे प्रयोग तयार केले की जे शून्य खर्चाचे आहेत. पैसे खर्च करायला लागत नाही. मला असं वाटतं आपण गोव्याच्या सगळ्या हे जे कार्यक्रम बघतायत गझालीचा, बरोबर. तर आपण एक गृहपाठ देऊन ठेवूया. पुढच्या वेळाने आपण थोड्या वेळाने त्यांना विचारूया की त्यांनी गृहपाठ केला का. बिलकुल बिलकुल. तर तुम्ही सगळ्यांनी मिळून आता एक विज्ञानाचा प्रयोग, हे जे कार्यक्रम बघताय ना तुम्ही, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून एक विज्ञानाचा प्रयोग करायचाच आहे. तुम्ही एक डिश घ्यायची आणि डिशमध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची. मग त्या हळदीमध्ये 5 चमचा साबणाची पावडर टाकायची आणि त्यात थोडं पाणी घालायचं. अच्छा. म्हणजे एक वेगळा रंग तयार होईल. कुठला रंग तयार होईल तर मी सांगणारच नाही. तुम्ही तर प्रयोग करून शोधून काढायचा आहे. मग तो जो रंग तयार होईल की नाही, हां हां. त्या रंगाने एका कागदावरती आपल्या आईचं नाव लिहायचं. हां हां. आणि नंतर ते नाव लिहिल्यानंतर त्याच्या लिंबाच्या रसाचे थेंब टाकले ना, हां. तर तो रंग बदलतो. क्या बात तो आहे. काय होतो हे तुम्ही करून बघायचं आहे आणि आम्हाला स्टुडंटला कळवायचं आहे. मला ऐकायला फार उत्सुकता आहे. म्हणजे अजून थोडा वेळ आहे. मी तुम्हाला पुन्हा विचारणार आहे की तुम्ही करून बघितलं का, आठवण करणार आहे मी. किंवा समजा तुम्ही आईचं नाव नाहीच लिहिलं, तो जो रंग झाला त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकला ना, हां. तर रंग पूर्ण बदलतो. क्या. आणि पुन्हा त्याच्यात साबणाची पावडर टाकली तर पुन्हा रंग बदलतो. अच्छा अच्छा. आणि पुन्हा लिंबाचा रस टाकला तर पुन्हा रंग बदलतो. 1,00,000 वेळा. खर्च काहीच नाही हो. बरोबर बरोबर. म्हणजे आम्ही असं सांगितलं की वर्गातल्या अर्ध्या मुलांनी हां. शाळेमध्ये येताना अर्धा चमचा हळद घेऊन या, अर्ध्या मुलांनी साबणाची पावडर घेऊन या, मी 1 लिंबू आणतो, अर्धा तास धमाल प्रयोग. कमाल प्रयोग. बरोबर आहे. मग ते सगळ्या मुलांनी आईचं नाव लिहिलं, घरी नेऊन दाखवलं. मग आई म्हणाली हे काय, हे कसं काय केलं. हां हां. मग तो मुलांनी जे आम्ही सांगितलं की तुम्ही जे आईला सांगाल हां. ते तुम्ही लिहून आणा. म्हणजे प्रयोग लिहून झाला. बरोबर. त्याच्यामध्ये अनुमान, गृहीत, निष्कर्ष आणि काहीतरी चंबू आणि चंचू पात्र असलं काही नाही. मला जे कळलं ते मी लिहिणं हे महत्वाचं आहे.